तुमच्या समोर जो काय क्वेश्चन प्रोजेक्ट केलाय तो क्वेश्चन अगोदर समजून घ्या. द डिनॉमिनेटर ऑफ अ फ्रॅक्शन इज फोर मोर दॅन ट्वाइस इट्स न्यूमरेटर. इफ सिक्स इज सबट्रॅक्टेड फ्रॉम बोथ द न्यूमरेटर अँड डिनॉमिनेटर देन द डिनॉमिनेटर बिकम 12 टाइम्स द न्यूमरेटर. फाइंड द फ्रॅक्शन. सिंपल समजून घ्या अगोदर. एक फ्रॅक्शन आहे समजा 5/7 हा एक नंबर आहे. तो कसला नंबर आहे रे बाळानो? पी अपॉन क्यू या फॉर्म मध्ये आहे. त्याला आपण काय म्हणतो? फ्रॅक्शन. काय म्हणतो? फ्रॅक्शन. तो फ्रॅक्शन 5/7 आहे हे आपल्याला माहित आहे. पण एक असा फ्रॅक्शन आहे ज्याचा डिनॉमिनेटर ऑफ अ फ्रॅक्शन इज फोर मोर दॅन ट्वाइस इट्स अ न्यूमरेटर. याचा अर्थ कळतो का रे तुम्हाला? त्या फ्रॅक्शनचा डिनॉमिनेटर कसा आहे? डिनॉमिनेटर आहे न्यूमरेटरच्या दुपटीपेक्षा चारने मोठा. काय सांगितलं? डिनॉमिनेटर कसा आहे न्यूमरेटरच्या दुपटीपेक्षा चारने मोठा. बरोबर आहे ना? काय सांगितलंय? डिनॉमिनेटर ऑफ अ फ्रॅक्शन इज फोर मोर दॅन ट्वाइस इट्स अ न्यूमरेटर. म्हणजे काय मोठं आहे रे बाळानं? डिनॉमिनेटर मोठं आहे. कसा आहे? न्यूमरेटरच्या दुपटीपेक्षा चारने मोठा आहे. बरं, तो झाला म्हणजे झालं का? नाही, दुसरी पण कंडिशन दिलंय. जर त्या दोन्ही न्यूमरेटर अँड डिनॉमिनेटर अंश आणि छेदामधून 6 सबट्रॅक्ट केलं, 6 लेस केला तर डिनॉमिनेटर बिकम 12 टाइम्स द न्यूमरेटर. डिनॉमिनेटर कसा बनतो? न्यूमरेटरच्या 12 टाइम्स बनतो. तर तो फ्रॅक्शन कुठला असेल? तर तो फ्रॅक्शनच माहित नाही ना आपल्याला. मी काय मानतो त्याला? वरचा जो पार्ट आहे त्याला आपण एक्स मानू, खालचा पार्ट आहे त्याला वाय मानू. वरच्या पार्टला आपण नॉर्मली काय म्हणतो? न्यूमरेटर. खालच्या पार्टला काय म्हणतो? डिनॉमिनेटर. समजले इथपर्यंत? ओके. मग ऍक्च्युअली फ्रॅक्शन कोणता आहे? लेट सांगा रे काय? वरचा जो पार्ट आहे फ्रॅक्शनचा त्याला काय म्हणतो आपण? न्यूमरेटर. काय म्हणतो? न्यूमरेटर. लेट द न्यूमरेटर ऑफ अ फ्रॅक्शन बी एक्स. न्यूमरेटर काय मानला? एक्स मानला. काय मानला? एक्स. अँड द डिनॉमिनेटर डिनॉमिनेटर ऑफ अ फ्रॅक्शन बी वाय. जर न्यूमरेटर एक्स असेल आणि डिनॉमिनेटर वाय असेल तर तो फ्रॅक्शन काय असायला पाहिजे? देअरफॉर फ्रॅक्शन इज इक्वल टू काय असायला पाहिजे? एक्स अपॉन. समजले इथपर्यंत? फ्रॅक्शन काय असायला पाहिजे? एक्स अपॉन वाय. फर्स्ट कंडिशन, बाय फर्स्ट कंडिशन, बाय फर्स्ट कंडिशन. फर्स्ट कंडिशन काय म्हणते नीट लक्ष द्या. डिनॉमिनेटर ऑफ अ फ्रॅक्शन इज काय रे बाळानो? डिनॉमिनेटर वाय आहे. तो कसा आहे? इक्वल आहे. कशाचे इक्वल आहे? इज फोर मोर दॅन, फोर मोर प्लस आहे ना, फोर मोर दॅन ट्वाइस इट्स अ न्यूमरेटर. न्यूमरेटर काय रे बाळानो? एक्स. ही कंडिशन तयार होते. सर तुम्ही थोडस कसं लिहिलो आम्हाला सवय तर अशी नाही लिहायची. तुम्ही असं पण लिहू शकता वाय इज इक्वल टू 2x+4. दोघांचा मिनिंग कसा होतो? सेम होतो. दोघांचा मिनिंग कसा होतो? सेम होतो. समजले इथपर्यंत? ओके. काय केलं मी? डिनॉमिनेटर ऑफ अ फ्रॅक्शन इज फोर मोर, मोर मीन्स प्लस, दॅन ट्वाइस इट्स न्यूमरेटर. समजले इथपर्यंत? मग हे आपण स्टँडर्ड फॉर्म मध्ये मांडू. हे प्लस वाय पलीकडे पाठवू, मायनस वाय होईल. बरोबर ना? म्हणजे इथं राहील 2x ला 2x एज इट इज, मायनस वाय इकडे येईल, प्लस 4 चा -4 होईल. देअरफॉर इक्वेशन फर्स्ट काय होईल रे बाळानो? 2x - y इज इक्वल टू -4. इक्वेशन नंबर फर्स्ट, इक्वेशन नंबर फर्स्ट ह्याला आपण बॉक्स मध्ये टाकू. इथपर्यंत कळालं? सेकंड कंडिशन साठी बघा. बाय सेकंड कंडिशन इफ 6 इज सबट्रॅक्टेड फ्रॉम द बोथ. मला सांगा पहिला फ्रॅक्शन काय आहे? पहिला फ्रॅक्शन आहे एक्स अपॉन वाय. एक्स अपॉन वाय. बरोबर ना? जर आपण दोन्ही म्हणजे न्यूमरेटर अँड डिनॉमिनेटर मधून 6 मायनस केलं तर न्यूमरेटर मायनस एक्स होईल का? सॉरी, एक्स मायनस सिक्स होईल ना. काय होईल? एक्स मायनस सिक्स. खाली काय होईल? वाय मायनस सिक्स. इफ 6 इज सबट्रॅक्टेड फ्रॉम द बोथ द न्यूमरेटर अँड डिनॉमिनेटर द न्यू फ्रॅक्शन विल बी काय असेल रे बाळानो? एक्स मायनस सिक्स वाय मायनस सिक्स. कळते काय? थोडस मी त्याला चेंज करतो.
ओके फर्स्ट जी कंडिशन आहे ना फर्स्ट कंडिशन साठी आपण सॉरी सेकंड कंडिशन आहे ना सेकंड कंडिशन साठी आपण थोडस साइडला ठेवू आणि ते लिहू इफ सिक्स इज सबट्रैक्टेड कुठून रे फ्रॉम बोथ द न्यूमरेटर एंड डिनोमिनेटर देन फ्रैक्शन बिकम्स फ्रैक्शन काय बनतो सांगा रे देन फ्रैक्शन इज इक्वल टू x माइनस सिक्स अपॉन y माइनस सिक्स बरोबर ना x माइनस सिक्स अपॉन y माइनस सिक्स समजले इथपर्यंत पण ऍक्च्युअल कंडिशन काय म्हणते कंडिशन म्हणते जर आपण सिक्स दोन्ही बाजूंनी म्हणजे दोन्ही न्यूमरेटर अँड डिनॉमिनेटर मधून जर सबट्रॅक्ट केलं तर फ्रॅक्शन काय बनतो बघा देन डिनॉमिनेटर बिकम्स डिनॉमिनेटर काय रे बाळानो वाय मायनस सिक्स इट बिकम्स म्हणजे तो असा होईल कसा होईल ट्वेल्व टाइम्स द न्यूमरेटर कळालं का जर आपण न्यूमरेटर अँड डिनॉमिनेटर मधून सहा सहा मायनस केलं तर त्याचा न्यूमरेटर काय बनतो सॉरी डिनॉमिनेटर काय बनतो डिनॉमिनेटर काय बनतो 12 टाइम्स बनतो कशाच्या न्यूमरेटरच्या हा तुमचा नेक्स्ट कंडिशन तयार होते नेक्स्ट इक्वेशन तयार होतं सॉरी इथे लिहा वाय मायनस सिक्स इज इक्वल टू 12 × x 12 × 6 12 × 72 बरोबर ना बरोबर हे मायनस पलीकडे जाईल सॉरी प्लस पलीकडे जाईल इथे 12 × x मायनस वाय हे इकडे येईल सांगा रे बाळानो 72 − 6 बरोबर देअरफॉर एक नवीन इक्वेशन तयार होईल इक्वेशन असेल 12 × x − y इज इक्वल टू 72 − 6 = 66 काय होईल रे बाळानो 66 इक्वेशन नंबर काय असेल सेकंड असेल मी इक्वेशन नंबर हे सेकंड मांडून घेतलं इथपर्यंत कळालं तुम्हाला इथपर्यंत कळालं आता इक्वेशन फर्स्ट आणि इक्वेशन सेकंड मध्ये वाय या व्हेरिएबलचा कोएफिशियंट सेम आहे साइन सेम आहे आपण सबट्रॅक्शन करू शकतो सबट्रॅक्ट इक्वेशन फर्स्ट फ्रॉम सेकंड चालतंय झालं ना ओके आता आपण काय करायला होत की इक्वेशन फर्स्ट आणि इक्वेशन सेकंड या दोघांचा विचार करतोय इक्वेशन फर्स्ट मध्ये वाय या व्हेरिएबलचा कोएफिशियंट -1 आहे इकडे काय रे बाळानो -1 आहे सेम आहे आपण सबट्रॅक्ट करून कॅन्सल करू शकतो काय करता येईल इथं सबट्रॅक्ट इक्वेशन फर्स्ट फ्रॉम इक्वेशन सेकंड इक्वेशन सेकंड मांडून घ्या अगोदर इथं असेल 12 × x − y इज इक्वल टू 66 नेक्स्ट काय बाळानो 2 × x − y इज इक्वल टू −4 सबट्रॅक्शन करताना आपण काय करतो साइन चेंज करतो इथं प्लस असतं इथं काय करणार आपण मायनस प्लस हे वाय कॅन्सल होईल 12 मधून 2 गेले खाली राहिले सॉरी 10 × x इज इक्वल टू 66 + 4 = 70 बरोबर ना देअरफॉर x इज इक्वल टू 70/10 x ची व्हॅल्यू काय यायला पाहिजे रे बाळानो x ची व्हॅल्यू काय यायला पाहिजे 7 यायला पाहिजे आता काय करणार आहेत पुढं पुट x इज इक्वल टू 7 इन इक्वेशन नंबर सिंपल कुठला आहे फर्स्ट ओके रिपीट पुट x इज इक्वल टू 7 इन इक्वेशन नंबर फर्स्ट आपण असं केलं तर चालेल का वायच्या याच्यामध्ये ठेवलं तर चालेल का इकडे बघा इकडे वाय इज इक्वल टू समथिंग इथं ठेवलं तर चालेल का चालतंय देअरफॉर इथं वाय ची व्हॅल्यू मिळते वाय इज इक्वल टू काय बाळानो 4 + 2 x आहे म्हणजे वाय इज इक्वल टू 4 + 2 × 7 वाय इज इक्वल टू 4 + 14 वाय इज इक्वल टू काय रे 18 आलं काय आलं 18 आपला आन्सर संपलं का नाही संपलं देअरफॉर रिक्वायर्ड फ्रॅक्शन इज इक्वल टू एक्स अपॉन वाय होता काय होता फ्रॅक्शन एक्स अपॉन वाय मग तयार झालेली फ्रॅक्शन काय असेल एक्स ची व्हॅल्यू काय तरी बघा ना एक्स इज इक्वल टू काय आलेला आहे 7 वाय किती आलंय 18 हा काय आपला रिक्वायर्ड फ्रॅक्शन हे बरोबर आहे का चूक आहे अगोदर चेक करू क्रॉस चेक करू बरोबर नीट लक्ष द्या सगळ्या सुरुवातीला एक्स ची व्हॅल्यू 7 आहे म्हणजे न्यूमरेटर बिकम्स 7 डिनॉमिनेटर काय आहे 18 बरोबर आहे का वाय मीन्स 18 इज इक्वल टू 4 + 2 × x म्हणजे काय 18 इज इक्वल टू 4 + 2 × 7 बरोबर ना 4 + 2 × 7 म्हणजे काय 14 लक्षात आलं का म्हणजे वाय हा डिनॉमिनेटर हा न्यूमरेटरच्या दुप्पट काय बाळानो दुप्पट 2 × 7 14 14 पेक्षा 4 ने मोठा आहे
इक्वेशन नंबर फर्स्ट सैटिस्फाइड होता, कंडीशन फर्स्ट सैटिस्फाइड होता. सेकंड कर बघा, इफ 6 इज सबट्रैक्टेड फ्रॉम बोथ, जर आपण याच्या मधून पण 6 सबट्रैक्ट केलं आणि याच्या मधून पण 6 सबट्रैक्ट केलं तर वरी वरी तयार होतं 1 आणि खाली काय राहतं रे 12. देन इफ 6 इज सबट्रैक्टेड फ्रॉम द न्यूमरेटर अँड डिनोमिनेटर बोथ, देन डिनोमिनेटर बिकम 12 टाइम्स द न्यूमरेटर. झाला का नाही 12 टाइम्स? न्यूमरेटर काय 1 आहे, त्याच्या 12 टाइम्स झाला का नाही? बरोबर, म्हणजे दोन्ही कंडिशन कशा आल्या, सॅटिस्फाईड झाल्या. आपला आन्सर कसा आहे? इक्वल आहे. लिहून घेऊ शकता बाकीचं.